कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। रत्नागिरीतील खेड दापोली मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय। जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि यामुळे जगबुडी नदीने धोका पातळी ओलांडल्यामुळे वाहतूक बंद करण्यात आली आहे। तर या मार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे। नदीचं पाणी मटण मार्केटमध्ये शिरलेलं असून खेडमधील काही घरांमध्ये पाणी शिरलंय। सुरक्षेच्या कारणामुळे खेड नगर परिषदेने छोट्या होड्या तैनात केल्यात। नदीकाठी लोकांना सुरक्षित ठिकाणी जाण्यास सांगितलंय। जगबुडी नारंगी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे। रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे। रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या 24 तासामध्ये 115 मीटर इतका विक्रमी पाऊस झालाय। हवामान खात्याने 21 जुलै रत्नागिरी जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केलाय। मंडणगड तालुक्यामध्ये एकूण 168 मिलीमीटर पाऊस झालाय। दापोलीमध्ये 142 मीटर पाऊस झालाय। दक्षिण रत्नागिरीमध्ये सर्वच तालुक्यांमध्ये 100 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस झालेला आहे। 1 जून पासून आतापर्यंत सरासरीच्या 69% जिल्ह्यामध्ये पाऊस पडलेला आहे। कोकण कट्टा न्यूज, खेड, रत्नागिरी। अरे लवकर रे, येताना बिर्याणी घेऊन ये। बाकी आणतो।